झी मराठी, चर्चाही होणारच। यशवंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित घुनके यांच्या वाठार तालुका हातकणंगले या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर वारणा उद्योग समूहाचे प्रमुख, माजी मंत्री व आमचे नेते आमदार विनयरावजी कोरे सावकार यांच्या शुभ हस्ते व हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला। यावेळी संस्थेचे प्रमुख व वारणा दूधचे संचालक राजवर्धन मोहिते बापू, महेंद्र शिंदे, अरुणदादा पाटील, उदयदादा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, उद्योगपती शरद बेनाडे, एन.आर. पाटील काका, संभाजी पाटील, धनंजय टारे, अनिल डोईफोडे, मनोहर चव्हाण, विजय धनवडे, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी पहिल्याच दिवशी 25 लाखाच्या ठेवी ठेव म्हणून ग्राहकांनी ठेवल्यात। विनोद चिंगे, कुंभोज।